नमस्कार, मी गौरी. फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. जर तुमच्याकडे अचानक पाहुणे आले असतील आणि त्यांच्यासाठी तुम्हाला काहीतरी पटकन होणारी आणि झणझणीत अशी नॉनव्हेजची रेसिपी बनवायची असेल तर हा अंडा पेपर मसाला तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मला खात्री आहे की पाहुण्यांना सुद्धा ही डिश नक्कीच आवडेल. इथे मी एका स्पेशल मसाल्याचा वापर केलेला आहे ज्यामुळे ही डिश एकदम भन्नाट लागते. तर तुम्ही ही डिश जरूर ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. झणझणीत असा अंडा पेपर मसाला बनवण्यासाठी इथे आपण साहित्य घेतलेले आहे ते पहिला बघूया. तर त्यासाठी इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. 1.5 इंच आल्याचा तुकडा घेतलाय कापून. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 3 मध्यम आकाराचे टोमॅटो कापून घेतलेत आणि कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. यासाठी एक स्पेशल असा मसाला बनवणार आहोत आपण. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे 1 चमचा जिरं घेतलंय, 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे, 3 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 टेबलस्पून काळी मिरी घेतलेली आहे. 1.5 टेबलस्पून डार्क सोया सॉसचा वापर केलेला आहे. सोया सॉस हा ऑप्शनल आहे, त्यामुळे एक वेगळी चव येते आणि कलर सुद्धा छान येतो, म्हणून मी इथे सोया सॉसचा वापर केलेला आहे. तर आता आपण सर्वात पहिल्यांदा अंडी उकडून घ्यायची आहे. तर इथे मी 6 अंड्यांचा वापर केलेला आहे आणि ही अंडी आता आपल्याला नॉर्मल रूम टेम्परेचरवरच्या पाण्यामध्ये ठेवायची आहेत. मी इथे पाणी गरम करून घेतलेलं नाहीये. जर तुम्ही फ्रीज मधल्या अंड्यांचा वापर केला असेल तर ती डायरेक्ट आपण या पाण्यामध्ये नाही घालायची आहेत उकडण्यासाठी. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा 10 मिनिटं आधी आपल्याला ही अंडी फ्रीज मधून काढून घ्यायची. त्याला रूम टेम्परेचरवरचं जे पाणी असतं नॉर्मल त्याच्यामध्ये 10 मिनिटं ठेवायचे आहेत आणि नंतरच त्याला आपण ह्या पाण्यामध्ये घालून त्याला उकडून घ्यायचं आहे. तर आता मी ही अंडी ह्या पाण्यामध्ये ठेवलेली आहे. आता आपण गॅस चालू करूया. त्याच्यामध्ये 1 चमचाभर मीठ घालायचं आहे. मिठामुळे अंड्याचं जे कव्हर आहे ते पटकन वेगळं व्हायला मदत होते, कारण अंड्याचं कव्हर हे सच्छिद्र असतं, तर मीठ वापरल्यामुळे ते पटकन असं वेगळं होतं. तर अंडा पेपर मसाल्यासाठी आपण जो स्पेशल असा मसाला बनवणार आहोत त्यासाठी आता एका पॅन मध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 टेबलस्पून काळी मिरी, 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप, 3 लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे आणि आता आपण ह्याला छान असं रोस्ट करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम फ्लेम वरती आपण ह्याला छान असं भाजून घेऊया. मी थोडस मध्ये हा पॅन वरती गॅसच्या वरती असा धरते, कारण त्याला आपल्याला खूप जास्त करपवायचं नाहीये. त्याला छान असं भाजून घेऊयात आपण. तुम्ही आता बघू शकता छान जिरे किंवा बडीशेप छान असं तडतड उडायला लागलेलं आहे आणि मिरच्यांचं सुद्धा छान खमंग असं भाजलेला वास येतोय. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि असंच या पॅन मध्ये आपण याला हलवत ठेवायचं आहे, कारण पॅन गरम असल्यामुळे मसाले जळू शकतात, त्यामुळे आपण त्याला मधून मधून हलवत ठेवायचं आहे. आता हे मसाले आपण थंड करून घेऊयात आणि याला आता आपण मिक्सर मध्ये घालून ह्याची अशी छान बारीक पावडर करून घेऊयात. तर आता तुम्ही बघू शकता ही आपली पावडर, मसाल्याची जी पावडर आहे ती तयार झाली आहे. त्याला आता आपण एका बाउल मध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला टोमॅटो, आलं, लसूण आणि हिरवी मिरची हे मिक्सर मध्ये घालून ह्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण पॅन मध्ये एक 3 ते 4 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आता आपण यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. त्याला छान आता आपण फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान आपल्याला हलका सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. इथे मी कांदा लवकर भाजावा म्हणून मी इथे अर्धा चमचा मिठाचा वापर केलेला आहे. आता आपण ह्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. मी गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे. आता तुम्ही बघू शकता कांदा छान असा सोनेरी रंगावरती परतून झालाय. तर आता यामध्ये मी 1.5 टेबलस्पून सोया सॉस घातलेला आहे. सोया सॉस ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वापरायचं नसेल तर तुम्ही वापरलं नाही तरी चालेल, पण यामुळे एक वेगळा पंच येतो म्हणून मी इथे सोया सॉसचा वापर केलेला आहे. छान परतून घेऊया आणि आता आपण यामध्ये घालायचं आहे कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्यामुळे या ग्रेव्हीला मस्त असा एक वेगळा असा स्वादही येतो आणि चवही छान येते, म्हणून मी जे कढीपत्त्याच्या पानांचा वापर केलेला आहे. याला परतून घेऊया आणि आता आम्ही याच्यामध्ये जी पेस्ट बनवून घेतली होती, टोमॅटो, आलं, लसूण आणि मिरची, ही पेस्ट आपण घालूया आणि आता ही पेस्ट चांगली 2 ते 3 मिनिटं आपल्याला परतून घ्यायची आहे, कारण आपण यामध्ये आलं लसूण कच्चच वापरलेला आहे. तर तो आलं लसूणचा जो उग्र वास आहे तो जाईपर्यंत आपण याला छान असं परतून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आलं लसूणचा उग्र वास गेलेला आहे आणि तुम्ही ते बघू शकता मसाल्याला सुद्धा
छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण यामध्ये सगळे पावडर मसाले घालायचे आहेत. तर आता आपण घालूया अर्धा चमचा हळद, 1 चमचा गच्च भरून मी इथे काश्मीरी रेड चिली पावडरचा वापर केलेला आहे. 1 चमचा धने पावडर घालायची आणि आपण जो स्पेशल मसाला बनवला होता, जी पावडर बनवलेली होती ती मी इथे 1.5 चमचा त्याचा वापर केलेला आहे. सगळी घालायची नाहीये आपल्याला, फक्त 1.5 चमचा त्यातला वापरायचा आहे. आता आपण ह्या पावडर मसाले छान परतून घ्यायचे आहेत. साधारण 1 ते 2 मिनिटासाठी आपण ह्याला छान परतून घेऊयात. आणि जे आपण मिक्सरचं भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्याच भांड्यामध्ये मी 1 वाटी पाणी घातलंय आणि तेच भांड मी विसळून हे पाणी यामध्ये घातलेलं आहे ग्रेव्ही मध्ये. छान याला परतून घ्यायचं आहे. आपण मगाशी कांदा भाजताना अर्धा चमचा मीठ वापरलेलं होतं, तर त्याचा अंदाज घेऊन इथे आता आपण मिठाचा वापर करायचा आहे. इथे तुम्ही आपल्या चवीनुसार इथे मिठाचा वापर करू शकता. मी साधारण इथे अर्धा ते पाऊण चमचा मीठ अजून घातलेला आहे. याला छान मिक्स करून घेऊया. तर या स्टेजला तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला तिखट, मीठ किंवा काही मसाले कमी वाटत असतील तर तुम्ही ते ऍड करू शकता. आणि याला आता झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत आपण याला 2 ते 3 मिनिटं छान शिजवून घेऊयात. तर आता तुम्ही बघू शकता मस्त असं याला ग्रेव्हीला छान तेल सुटलंय. ग्रेव्ही सुद्धा अगदी छान अशी स्मूथ व्हायला लागलेली आहे, छान शिजलेली आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण ही अंडी फ्राय करून घ्यायची आहे. तर आता ही जी उकडलेली अंडी आहेत त्याला मधून मी कापून घेतलेलं आहे. आता आपण फ्राय पॅन मध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे आणि थोडंसं बटर, म्हणजे मी 1 चमचा बटरचा वापर केलेला आहे. बटर पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये ही जी कापलेली बाजू आहे अंड्याची ती आपण उलट्या साईडने आपण ही अंडी ठेवायची आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. आणि आता आपण त्याच्यावरती थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. खूप जास्त मिठाचा वापर नाही करायचा, अगदी चिमटीने आपण याच्यावरती मीठ सोडायचं आहे, कारण अंड्याला थोडीशी चव आली पाहिजे मसाल्याची म्हणून. आणि जो आपण स्पेशल मसाला बनवलेला होता तो सुद्धा अगदी चिमटीने अंड्यांवरती स्प्रिंकल करून घेऊयात. आणि आता घालूयात थोडीशी चिमूटभर हळद स्प्रिंकल करूया. अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण ही अंडी उलटून घेऊयात आणि आता उलटल्यानंतर पुन्हा त्याच्यावर थोडासा जो स्पेशल मसाला बनवलाय स्प्रिंकल करायचा आहे आणि थोडंसं मीठ चिमटीने सोडायचं आहे. पुन्हा एकदा आपण ह्याला उलटून घ्यायचं आहे. आणि आता आपण ही अंडी चांगली फ्राय झालेली आहे त्याला एका प्लेट मध्ये काढून घेऊयात. आणि बाजूलाच आपला जो मसाला तयार झालेला आहे त्या मसाल्यामध्ये आता आपण ही अंडी ठेवायची आहेत. आणि आता आपण सगळ्यात शेवटी याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा याला एकदा उलटून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला पूर्णतः त्या अंड्याला कोट झाला पाहिजे. त्यासाठी आपण ही अंडी पुन्हा उलटून घेऊयात आणि अर्धा ते 1 मिनिटासाठी आपण ही मसाल्यामध्ये ही अंडी शिजवून घेऊयात. तर इथे आपला हा झणझणीत असा अंडा पेपर मसाला तयार झालेला आहे. तुम्ही याला गरमागरम भाकरी, चपाती किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता.